अरे चला परसादी गाव रे. मित्रांनो, आता गणपती विसर्जन चालू आहे. आता गणपतीची आरती चालू आहे आणि हा गणपती आता विसर्जन होणार आहे. तर आपण या आता गणपतीला पण आधी चेक कर. माईक चालू आहे का चेक कर. नाया पेटो पेटो पेटो. नाही नाही रे. सेल नाही होत. हा झालो झालो. मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मंगल मूर्ती. चला हळू चला. हॅलो. विनोद परब यांनी त्वरित गणपती बाहेर आणायचा आहे. विनोद परब यांनी त्वरित गणपती ते आणायचा आहे. सर्व मंडळ आपली वाट बघत आहे. लाव लाव ह्याचा लाव तू. खाली सोडा जाऊ दे. आता तयार घ्यावं मग टिशूज घ्यावं. उघडं जाऊन देते का
चोरान पेट्टा बघ हाताक लागा आता आम्ही गणपती विसर्जनासाठी व्हाळावर जाणार आहोत. बावरत राहू नको पटापट हात उचला बावरत राहू नको हा हात उचला पटापट आवाज वाढव माका आवाज जरा जास्त लागता आवाज वाढव सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव रत्न खचित पर गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मूठ शोभतो बरा झुंझुंती पुरे चरणे गागुया जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटवा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव खाली जोडांगण मनीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगनानंद पूजन भवे वारियन मनीन तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या द्रवीण तमेव सर्व मम देव गायेन माझ्या मंदिरदेवा पूजा करावा सभावा करो निरंजन संकल्प तन्मय नारायणाने समर्पय रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मंगल मूर्ती मोरया जय गणपती गजानन महाराजा. आपली सलाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली मान्य करून घे सगळ्यांका सुखी ठेव. काय साखरवाणी मुंबईकर त्यांना पण सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती व्हिडिओ काढे नीट भाजी भाकरी वाटतं गौरीची तेजू आणि साक्षी या खाता या बघा खाता भाकरी आहे आणि प्रसाद फ्लॅश लावलंय बघ तू तुका लाईट मिळत थोडं वेळ थांबला तर बरा आला आपलं तुम्हाला माहिती आहे ना हा माझा वाटाप एकदम एक नंबर हा अरे ही पुरी कोणाची अरे झालं प्रसाद घ्या रे प्रसाद कोण मिळाली होय होय अरे भाकरीवाली सावकाशचा हा अंधारा हा येता येता भाकरी येता घे प्रसाद घ्यावा गो पुष्पा विनू इला ना बघू वाटू तर सोडून मग हा खायचो देव पुत्ता आता
देव खायचो आता बुत्त भाई तू घेतला थोडा घे रे ए भाई वासा करायचा हा घे तू घेतलो बा भरपूर उरतली ती मग ते कोण खायचं गावात खेळायला काय व्हायचं भरपूर हात फाटके नसल्यावर गेला कोण माहिती घेतो तुका घे